तर तुम्हाला प्रश्न पडला असेल आज आपण का बाहेर पडलो, संडे मॉर्निंग राईड वगैरे काहीच नाही. असं एवढं पेट्रोल आमच्याकडे वर नाही आलं आणि आमच्या बाबाकडे एवढं पैसे नाही. सो आज आम्ही आलो जगातली अशी ऐतिहासिक गोष्ट करायला, ज्याचा वर्षांपासून काढण्यात आला, इंतजार काढण्यात आला, वाट पाहत होते सगळ्यांचे डोळे दिपले होते की कधी ही गोष्ट येईल. आज या गाडीची सौतन येणार आहे आणि ती कोण आहे काय यासाठी तुम्ही बघत राहा पुढचा ब्लॉग. पुढचा म्हणजे आज आहे, फक्त पुढे बघत राहा. बिंटू तुम्ही एंडपर्यंत बघत नाही, हा प्रॉब्लेम आहे माझा. To decide that the things that I tried were in my life just to get high on. सो तो ऐतिहासिक क्षण येऊन गेला आपल्या आयुष्यात, तो आम्ही तुम्हाला नाही दाखवणार. माझा मित्र शुभम, तुम्हाला माहिती आहे की याच्या आयुष्यात तो ऐतिहासिक क्षण आला होता आणि तो येऊन गेला. तर मला त्याच्या भावना जाणून घ्यायच्या की तुला कसं वाटतंय आज, की तू कैसे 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 क्या हो गए. इकडे इकडे देखते देखते म्हणजे तुला काय वाटतंय, तू गाडी घेतली आज आणि आज तू गाडी घेतली, बेसिकली तू गाडी घेतली आज आणि तुला काय वाटतंय, तुला काय वाटतंय? खूप भारी वाटतंय. फर्स्ट बाईकच्या वेळेस पण हात चुत्यासोबत होता आणि सेकंड बाईकला पण हात चुत्यासोबत. म्हणून त्याला गाडी घेऊन देत होता, कारण फर्स्ट बाईकने फर्स्ट मोपेड होती. गाडी तर घेतली, खिसा रिकामा झाला थोडासा, चेहऱ्यावरचा बघा हसू गेलं, बरं खोटा हसू आहे. आता आपण तुम्हाला दाखवू गाडीचं स्पेसिफिकेशन. गाडीला 2 चाकं आहेत, 1 इंजिन आहे, झाली. Sit alone, come get a little known, but I need more than myself this time. Step from the road to the sea to the sky, and I do believe that we rely on. When I lay it on, come get it, play it on. All my life to sacrifice. Listen what I दादा सगळ्यात स्वस्तातला पेढा कोणता आहे? say. I got your hand. पाव किलो घेतोय, 1 पाव. किती घेऊ? 1 पाव घेतोय का? पण आपण पावभाजी खात नाही, मग 1 पाव कशाला? 2 पाव घे, जुडी घे. Now listen what I say. हे बघ, म्हणजे विचार कर, गाडी घेतली पण गाडीला किचन नाही आणि बेडरूम आणि हॉल आहे. ओ भाई मारो इसको मारो. To the well once more time to decide on when it's killing me. When will I really see all that I need to look inside? Come to believe that I better not leave before I get my chance to ride. When it's killing me, what do I really